आणि बर्ड्स आणि केजेस सगळं टोटली सबमर्ज्ड होतं, पाण्याखाली पूर्ण गेलेलं होतं. आणि जवळपास 10 वाजेपर्यंत फक्त वरचे छत दिसत होते, बाकी पक्षी वगैरे वाचायचे काहीच चान्सेस नव्हते. आतमध्ये क्वार्टर्स वगैरे आहेत, क्वार्टर्समधले लोकच बाहेर आणणं हे आमच्यासाठी जास्त महत्त्वाचं होतं. पक्षी वाचवणं आमच्या हातात म्हणजे शक्यच नव्हतं, ती परिस्थितीच नव्हती तशी. माणसं वगैरे सगळे जे कोण वर्कर्स होते म्हणजे आपले लोकल वर्कर्स प्लस बाहेरचे वर्कर्स असे टोटल 60चा स्टाफ आहे. तो सगळा स्टाफ आम्ही पहिल्यांदा त्यांना वाचवणं जास्त महत्त्वाचं होतं. ते सगळे बाहेर आले पण बर्ड्सना वाचवणं शक्य झालं नाही. ऑलमोस्ट 26,500 बर्ड्स याच्यामध्ये ड्राउनिंग झाले. वी वर नॉट एबल टू सेव्ह देम, ते वाचू शकले नाहीत. पण त्याच्याबरोबर बाकीचंही बरंचसं नुकसान झालं, कारण अराउंड 25 टन फीड पोल्ट्री खाद्य होतं तिथं, ते टोटली डॅमेज झालं, खराब झालं, कारण त्याच्यामध्ये पूर्ण पाणी जाऊन मॉइश्चर आणि मग फंगस वगैरे, त्यामुळे ते परत वापरण्याच्या कंडिशनमध्ये राहिलं नाही. अंडी जी होती ती अंडी काढता आली नाही, त्यामुळे ती ऑलमोस्ट एक दिवसाचं प्रोडक्शन जवळपास 14,000 एग्स ते टोटली डिस्ट्रॉय झाले. आणि काही अंडी जी स्टोअर केलेली होती त्या स्टोअर रूममध्ये पाणी गेलं, तेव्हा त्याची हॅचेबिलिटी किती येईल, कारण ही सगळी अंडी कन्झम्पशनची नसून त्याच्यातून पिलं बाहेर येतात, हॅचिंग एग्स म्हणतो आम्ही त्याला. आणि त्याचं कॉस्टिंग, एक अंड्याचं कॉस्टिंग जवळपास 16 ते 17 रुपये आहे. आता मार्केट रेट त्याचं जवळपास 20 रुपये चालू आहे. तर त्याचा कॉस्टिंग केलं तर ते खूप जास्त होतं. आणि इव्हन जे आता पक्षी मी तुम्हाला सांगितले 26,500 जे पक्षी सांगितले, त्याचेही कॉस्ट अराउंड 800 to 1000 रुपीज पर बर्ड आहे, कारण ते ब्रीडर्स आहेत, पेरेंट बर्ड्स आहेत, रेग्युलर ब्रॉयलर्स नाहीत. ब्रॉयलरचा रेट कमी असतो, अराउंड 200 to 250 असतो. त्याच्या कम्पॅरिझनमध्ये याचा रेट ऑलमोस्ट 4 times to 5 times जास्त असतो. तर त्यामुळं हे सगळे मल्टिपल लॉसेस आहेत. ह्या लॉसेस बरोबर बाकीचं जे लॉसेस झालेले आहेत, म्हणजे फॉर एक्झाम्पल जसं आता इलेक्ट्रिक पूर्ण पॅनल बोर्ड्स वगैरे हे सगळं खराब झालेलं आहे, तर ते सगळं रिपेअरिंग आलं. आणि याच्या पुढचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता नेक्स्ट 1 year इट विल टेक परत रिस्टोअर करण्यासाठी. आणि जो काय स्टाफ जो मांडवी हॅचरीवरती आता चालू होतं त्यांची सगळं आता अरेंजमेंट करणं, आणि हे सगळं दॅट इज बिग टास्क इन फ्रंट ऑफ अस. तो सगळ्यात मोठा टास्क असणार आहे आमच्यासमोर. आणि वी हॅव टू मॅनेज ऑल दिस थिंग्स. आता कशी कोणाकडून हेल्प होती, काय होते, आणि आम्ही काय काय करू शकतो याच्याबद्दल आता चालू आहेत आमचे डिस्कशन्स. आणि होपफुली आम्ही विल कम आउट ऑफ इट ॲज अर्ली एज पॉसिबल. सो एकंदर किती लॉस झाला असेल तुम्हाला? आता टेम्पररी आम्ही एस्टिमेट काढलेला आहे, एक्झॅक्ट तरी आता अजूनपर्यंत काढणं शक्य नाही, कारण त्याचं पूर्ण सर्वे व्हायला पाहिजे. पण अराउंड 2.75 to 2.8 crores लॉस आतापर्यंत एस्टिमेट केलेला आहे. इतक्या मोठ्या संख्येन सोपिल्ल्या कोंबड्यांक जाग्यार घालप खंय इतके सोपे न्ही. ड्राउनिंगसाठी ऍक्च्युली 2 सिस्टम्स असतात. एक असतं बर्निंग, आणि बर्निंग म्हणजे त्याला आपण इन्सिनरेशन म्हणतो. इन्सिनरेशनसाठी ऍक्च्युली इतका मोठा क्वांटिटी आहे बर्ड्सची, त्याला आम्ही बर्न करू शकत नाही किंवा इन्सिनरेट करू शकत नाही. एक तर पाऊस चालू आहे, त्यामुळं एवढं क्वांटिटी ऑफ बर्ड्स बर्न करणं पॉसिबल नाही आहे. त्यामुळे दुसरा ऑप्शन राहतो बरियल. तर बरियल विथ डिसइन्फेक्टंट्स काही, आणि मेन म्हणजे युरिया हे फास्ट डिग्रेडेशनसाठी जास्त उपयोगी असतं. त्यामुळे आम्ही युरिया टाकून मिक्सिंग करून व्यवस्थित प्रॉपर सायंटिफिक डिस्पोजल करतोय. अँड दॅट इज ॲट द हायर लेवल, ज्या ठिकाणी पाण्याचा निचरा होऊ नये, पाणी जास्त साचू नये, अशा ठिकाणी आम्ही बरियल चालू केलेलं आहे. आणि दॅट आय थिंक टुडे इट विल बी टोटली फिनिश्ड. तुम्ही सरकारी दरबारी तुम्ही काय मदत मागितले, तसं काय तुम्ही अपील केलेलं आहे? आता आम्ही ऑप्शन्स कोणते आहेत, कुणाकडून काय काय मिळू शकतं याच्यासाठी प्रयत्न, सोर्सेस काय काय आहेत त्याचंही बघतोय, इन्फॉर्मेशन घेतोय. आणि आय थिंक सीएम पण आम्ही लेटर पाठवलेलं आहे, तहसीलदारांना पाठवलेलं आहे, कलेक्टरना पाठवलेलं आहे. सो वी विल सी हाऊ वी कॅन गेट द हेल्प आउट. कोणी आलेलं आहे अजून तिकडे व्हिजिट दिलेली आहे का अजूनपर्यंत? अजूनपर्यंत व्हिजिट तशी झालेली नाही. ऍक्च्युली आम्ही इन्शुरन्स केला होता, पण तो बिल्डिंगचा केलेला होता, म्हणजे रिअल इस्टेट जे बिल्डिंगचा इन्शुरन्स होता, बर्ड्सचा इन्शुरन्स नव्हता. त्यामुळे बर्ड्स की इन्शुरन्स मध्ये कव्हर झालेले नाही. आणि मेजर लॉस होता बर्ड्सचाच आहे, कारण ऍक्च्युअली केजेस आणि स्ट्रक्चर ऑफ द शेड्स याचा फारसा म्हणजे पडलंय शेड वगैरे असं नाही झालेलं काहीच नाहीये. फक्त वॉटर लेवल्स वाढले. ऍक्च्युली शेड कन्स्ट्रक्शन वॉज व्हेरी स्ट्रॉंग, त्यामुळे ते कुठं पडायचा प्रश्न आलेला नाहीये. पण फक्त इट इज ओनली बिकॉज ऑफ ड्राउनिंग द बर्ड्स हॅड डाइड, अँड दॅट इज द मेजर लॉस फॉर अस. इन्शुरन्स ऍक्च्युली लाईव्ह बर्ड्सचा इन्शुरन्स, कारण कसं असतं हे दीज बर्ड्स स्टे विथ अस फॉर अराउंड 1 year. 1 yearचे जे प्रोडक्शन येतं
दॅट वी टेक. पण नॉर्मली काय होतं, मग प्रत्येक बॅचसाठी इन्शुरन्स करावा लागतो आणि त्याची प्रोसिजर आणि ते आहे अवेलेबल की नाही, कारण आपल्या गोव्यामध्ये फक्त मांडवी हॅचरी हा एकच फार्म, कमर्शियल फार्म आहे की जो ब्रिडर्ससाठी आहे. बाकी इथे म्हणजे गोव्यामध्ये तरी नाही आहे. सो फर्स्ट टाइम असं एवढा लॉस झालेला आहे वाटतं तुमच्या कंपनीला? हा फर्स्ट टाइम, म्हणजे ड्राउनिंग आतापर्यंत कधीच झालेलं नाहीये. दिस इज द फर्स्ट टाइम वी हॅड गॉन थ्रू सच अ सिव्हिअर लॉसेस. प्रुडंटा खातीर विवेक प्रभू.